मध्ये असते टीम आणि त्यासोबत त्याला गाण्यासाठी बोलवलं गेलं. हा त्यांचा मोठा मुलगा ना, गुड्डू छोटा आहे, हर्षल छोटा आहे सॉरी, आणि विवेक मोठा. आता रिसेंट त्याला एक प्राइज भेटला होता, तर हा आहे बघा. मेरी गलियां बसाऊं तेरे संग में अलग दुनिया, मतलब समझा कि ना तेरे बिना लगे जी. सानू एक पल चैन ना आवे, सानू एक पल चैन ना आवे, सजना तेरे बिना, सजना तेरे बिना. ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए. दिल है टूटा, टूटे हैं हम, तेरे बिन न लेंगे कभी गम. तुझे कितना चाहे और हम, तू स्वप्न पाहत जाना, तू बस खुशी तरह नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता तुम्हाला इकडे एक म्युझिक ऐकायला येत असेल, तर आम्ही कुठे आलोय मम्मी, कुठे आलोय आपण आता? गुड्डूच्या घरी. लास्ट टाइम ज्यांनी एकदम भारी गाणं गायलेलं ना, त्याला आपण परत रिक्वेस्ट केले गाणं म्हणण्यासाठी. आता तो आपल्याला परत काहीतरी व्हरायटी गाणं म्हणून दाखवेल, वेगवेगळे म्हणून दाखवणार आहे परत. तो आता थोडं हात बसवतो त्याचे. लास्ट टाइम त्यांनी गिटार मध्ये आपल्याला म्हणून दाखवलं होतं, आज तो आपला कॅशो मध्ये आता वाजून दाखवणार कीबोर्डवर. तर आपण त्याचं गाणं ऐकूया. एक सूरज निकला था, एक पारा पिघला था, एक आंधी आई थी जो दिल से आह निकली थी. दिल से रे, दिल से रे, दिल से रे, दिल से रे. दिल तो आखिर है ना, मीठी सी मुश्किल है ना, पिया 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 पिया
मुझे भी आने लगी भीगी भीगी रातों में। जुड़े जो घर की हाथों में है, जुड़े जो घर की हाथों में, याद पिया की आने लगी है भीगी भीगी रातों में। याद पिया की आने लगी है भीगी भीगी रातों में। अबे आंखें जो तेरी देखी शराबी ये दिल हो गया। संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया। बुरा ये जादू तेरी आंखों का, मैं तेरा कातिल हो गया। अबे आंखें जो तेरी देखी शराबी ये दिल हो गया। एक दिन आएगा प्यार हो जाएगा, मैं आग दिल में लगा दूंगी के पल में बिखर जाओगे। मगर मेरे कब तक मुझे ऐसे तड़पाओगे। मैं आग दिल में लगा दूंगी के पल में बिखर जाओगे। क्या करे कब किसी को किसी से प्यार हो जाए, जाने जहां कब किसी को किसी से प्यार हो जाए। ऊंची ऊंची दीवारों सी इस दुनिया की रस्में, ना कुछ मेरे बस में जाना, ना कुछ तेरे बस में। दिल क्या करे कब किसी को किसी से प्यार हो जाए, जाने कहाँ कब किसी को किसी से प्यार हो जाए। तेरे जाने का गम, आने आने का गम, फिर जमाने का गम क्या करे। राह देखे नजर रात भर जाग कर, पर तेरी तो खबर ना मिले। बहुत आए गए यादें, मगर इस बार तुम्हें आना, मेरा दिल फिर से जाने के नहीं लाना तुम्हें आना। मेरे महबूब कयामत होगी आज इस रात तेरी गलियों में मोहब्बत होगी। मेरी नजरें तो गिला करती है इस दिल को, जादू मेरी मैं तेरा, हाँ जी तेरा तू कर ले यकीन। मैनू प्यारे बस तेरे नाम, हाँ जी तेरे नाम वक्त
ये वाली मौत दूसरी ते मरोगे वाला वेखदा जुल्म कमाओगे बड़ा पछताओगे बड़ा पछताओगे मुझे छोड़कर जो तुम जाओगे बड़ा पछताओगे बड़ा पछताओगे रज के रुलाया रज के हंसाया मैंने दिल को के इश्क कमाया मांगा जो उसने एक सितारा हमने जमीन पर चांद बुलाया जो आंखों से हो है जो आंखों से एक पन्ना ओझल हुए क्या से क्या हो गए देखते देखते सोचता हूँ कि वो कितने मासूम थे सोचता हूँ कि वो कितने मासूम थे क्या से क्या हो गए देखते देखते सोचता हूँ कि वो कितने मासूम थे क्या से क्या हो गए देखते देखते हो एक लड़की को देखा तो ऐसा लगा एक लड़की को देखा तो ऐसा लगा जैसे खिलता गुलाब जैसे शायर का ख्वाब जैसे उजली किरण जैसे रंग जैसे चांदनी रात जैसे नगमे की बात जैसे मंदिर में हो एक जलता दिया एक लड़की को देखा तो ऐसा लगा एक लड़की को देखा तो ऐसा लगा बुलावे तुझे यारी आज मेरी गलियां बसाऊं तेरे संग में अलग दुनिया बुलावे तुझे यारी आज मेरी गलियां बसाऊं तेरे संग में अलग दुनिया ना आए कभी दोनों में जरा भी फासले बस एक तू हो एक मैं हूं और कोई ना ये मेरा सब कुछ तेरा तू समझ ले तू चाहे मेरे हाथ की जमीन रख ले तू सांसों पे भी नाम तेरा लिख दे मैं जू जब जब मेरा दिल धड़के बुलावे तुझे यारी आज मेरी गलियां बसाऊं तेरे संग में अलग दुनिया धड़कन करती है दिल तेरे बिन धड़के एक तू है यार मेरा मुझको क्या दुनिया से लेना धड़कन कहती है दिल तेरे बिन धड़के ना एक तू है यार मेरा मुझको क्या दुनिया से लेना It's feeling high for right driving the edge of a knife never let you go never let me down don't you give up na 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 I won't give up na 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 लग जा गले के फिर ये हंसी रात हो न हो शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो मतलब समझा बाकी न तेरे बिना लगे जी मैं तेनू समझा बाकी न तेरे
ये मोह मोह के धागे तेरे उंगलियों से जाओ मुझे कोई टोह टोह ना लागे इस तरह गिरा ये सूझे है रोम रोम एक तारा है रोम रोम एक तारा जो बादलों में से गुजरे ये मोह मोह के धागे तेरे उंगलियों से जा मुझे कोई टोह टोह ना लागे इस तरह गिरा ये सूझे विठू माऊली तू माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची माऊली मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची माऊली मूर्ती विठ्ठलाची काय तुझी माया काय तुझी माया सांगू श्रीरंगा संसाराची पंढरी तू आया भंगा विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची माऊली मूर्ती विठ्ठलाची पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू फिर एक दफा बात बिगड़ी है इस कदर दिल है टूटा टूटे हैं हम तेरे बिन न लेंगे कभी गम तुझे कितना चाहे और हम तेरे बिन न लेंगे कभी दम तुझे कितना चाहे और हम कधी हसणार आहे कधी रडणार आहे कधी हसणार आहे कधी रडणार आहे मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे तुझे सारे उन्हाळे हिवाळे पावसाळे तुझे सारे उन्हाळे हिवाळे पावसाळे मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे कधी वाटेत काचा कधी खळगिरी काचा तुझ्या तिथे पाय पडला माझा तू स्वप्न पाहत जाना तू बस खुशीत राहना माझ्या वाट्याचे हे तुला सारी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे कधी हसणार आहे कधी रडणार आहे मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे मस्त वाजवलं टाळ वाजवा. आता ह्याच्या नंतर हा आपला लाईव्ह शो आणि ऑर्केस्ट्रा हे सर्व करतो ना, म्हणजे बोलवलं की हा जाऊ शकतो ना असं. हा तर तुम्हाला पण जर ह्याला बोलवायचं असेल तर तुम्ही ह्याच्या इंस्टाग्राम आयडी वर ह्याला DM करा, बरोबर ना. आणि तो
जातो ना कुठे कुठे हो प्रोग्राम कालच परवा तो आज ऍक्च्युली आता तो दमलाय 2-3 दिवस ट्रॅव्हल करून सर्दी झाली जरा त्याला नाही त्याचा आवाज एकदम भारी आहे अजून याच्यापेक्षा भारी आहे तो दमलाय आणि तो परवा पण गेला होता कुठेतरी ना ऑर्केस्ट्रासाठी 3-4 दिवस बाहेरच होता तर तुम्हाला पण ह्याला जर बोलवायचं असेल तू कुठे कुठे जाऊ शकतोस मुंबई पुणे जाऊ शकतोस ना तर तुझा इंस्टाग्राम आयडी सांगा मला हर्ष पाटील म्युझिक है ना त्याच्यावर तुझाच फोटो आहे का हो तिकडे जाऊन त्याला मेसेज करा जर तुम्हाला शो मध्ये किंवा पार्टीमध्ये त्याला गाण्यासाठी तुम्हाला बोलवायचं असेल तर ज्याची फीस असेल तर तो तुम्हाला पर्सनल तुम्ही दोघंच कॉन्टॅक्ट करू शकता एक दुसऱ्यांना बरोबर ना आणि हे त्यांचे वडील आहेत हे काय त्यांना घेऊन येऊ शकतात आणि ते पण कलाकार आहेत गणपती कलाकार मूर्ती काढतात पूर्ण फॅमिली यांची कलाकार आहे आता हे बघा हे हा म्युझिक मध्ये आहे हे आपले गणपती बनवतात गणपती डिझाईन करतात आणि त्यांचा तो दुसरा मुलगा विवेक तो दुसरा मुलगा विवेक कुठे आहे तो त्याची आत्या सांगा तू कुठे गेला तुमचा विवेक विवेक इकडे आहे हा त्यांचा मोठा मुलगा ना गुड्डू छोटा आहे हर्षल छोटा आहे सॉरी आणि विवेक मोठा आता हे तुम्ही काय दाखवता इकडे हे त्याचं सर्टिफिकेट का त्यांनी जेवढे कॉम्पिटिशन केलेत जेवढे प्रोग्राम केलेत ते लाईव्ह म्हणजे त्याचे हे सगळे पुरावे सर्टिफिकेट्स हे त्याचे सर्टिफिकेट्स आहेत का सर्व सर्टिफिकेट्स आहेत बऱ्याचशा आता तो फॉरेन मध्ये पण गेला होता ना मॉरिशियसला मॉरिशसला गेला होता हे मुंबई युनिव्हर्सिटी आता रिसेंट त्याला एक प्राइज भेटला होता तर हा आहे बघा हा त्याला कुठे भेटला होता अलिबागला ना म्हणजे तुमच्याच गावी भेटलेला ना आणि आपला एक तो अलिबाग डिस्ट्रिक्ट तालुका आणि आपलं हे सूर नवा ध्यास हा शो आहे मराठी सिंगिंग शो त्यामध्ये कॉम्पिटिशन होतं त्यामध्ये बघा इथे अलिबाग मध्ये त्यांची टीम आली एका कार्यक्रमानिमित्त त्यानिमित्त तिथे मग त्याला त्याच्यावर त्यांच्यासोबत गाण्यासाठी बोलवलं त्याला आणि तिथे मग त्याचं त्यांच्या कॉलेजतर्फे असं एक सत्कार केला टीम बरोबर त्याला गाण्याची संधी मिळाली म्हणजे हे सूर नवा ध्यासची टीम आणि त्यासोबत त्याला गाण्यासाठी बोलवलं गेलं अलिबाग आहे म्हणून आपण त्यावेळेस त्याचा सत्कार केला मग त्याला तेव्हा हे आपलं जे प्राइज भेटलं गिफ्ट हे तुम्हाला मी दाखवलं तिकडं आणि जे पार्टीचे कॉम्पिटिशन करतो त्याचे हे सर्व सर्टिफिकेट्स आणि तिकडे पण ते शोधतात आहे का सर्टिफिकेट 2012 पासून ते त्यांचे सन्मान चिन्ह आहेत आणि हे त्याचे सर्टिफिकेट आहे 2012 पासून करतोय सगळं सर्व ठिकाणी नंबर घेतो अलिबाग तालुका पनवेल लायन्स अलिबाग मोठं प्लॅटफॉर्म ऐसा कोई साथी हो ऐसा कोई प्रेमी